नमस्कार, मी गीतांजली प्रगीत वर्ल्ड मध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत करते. तर कसे आहात सर्व? मस्त ना? आणि मस्तच राहा. आजचा दिवस तुम्हाला खूप छान, आनंदमय आणि आरोग्यदायी जाओ. तर आज दिवाळीला सुरुवात झालेली आहे, म्हणजे आज आहे वसुबारस. तर दिवाळीचा पहिला दिवस आहे आणि त्याचसोबत आज रमा एकादशी सुद्धा आहे. तर वसुबारस म्हणजे गाई वासराची आज पूजा केली जाते. आज त्यांना खूप महत्व असतं. तर तुम्ही सर्वांनी पण छान अशी गाई वासराची पूजा केलेली असेल आणि गाईबद्दल आपल्याला कृतज्ञता व्यक्त करण्यासाठीचा हा दिवस आहे. तर सर्वांनीच तुमच्याकडे कुठली छोटी मोठी मूर्ती असेल त्याची पूजा नक्कीच करा. म्हणजे जे काही असेल किंवा नसेल मूर्ती, तरी पण आपण त्यांच्याबद्दल, म्हणजे गावाकडे डायरेक्टली गाई वासर भेटतात पण इकडे शहरांमध्ये तसं मिळत नाहीत, आता आजकाल दिसत नाहीत आपल्याला कुठे सुद्धा. त्यामुळे मग आपण गाई वासरांची जी मूर्ती असेल आपल्याकडे त्याची पूजा केली पाहिजे. आणि गावाकडे कसं डायरेक्टली असतात, म्हणजे ते दिसतात आपल्याला कुठे पण, तर आपण त्यांना पूजा केली पाहिजे. त्याचसोबत त्यांना नैवेद्य काहीतरी खायला दिलं पाहिजे, गोडधोड. आणि जर ज्यांना जमत असेल त्यांनी गोशाळा पण असतात, तर तिथे पण जाऊन त्यांना जसं जमेल तसं त्यांनी त्यांच्याकडून काही ना काही दिलं पाहिजे गायींसाठी. तर असा आजचा दिवस आहे. तर सर्वांना दिवाळीच्या खूप खूप शुभेच्छा आणि सर्वांची दिवाळी सुख समृद्धी आरोग्याची आणि भरभराटीची जाओ ही मी ईश्वरचरणी प्रार्थना करते. तर आमच्या संपूर्ण फॅमिलीकडून परत एकदा सर्वांना दिवाळीच्या खूप खूप शुभेच्छा. तर म्हटलं चला, आज दिवाळीचा पहिला दिवस आहे तर आज काहीतरी गोड करूया. कारण मी 2-3 दिवस जे काही नवीन नवीन रेसिपीज टाकल्यात तर त्या गोड नव्हते त्यामध्ये कुठली पण. तर म्हटलं चला आजपासून मग गोडला सुरुवात करूया. तर मी आज गोड अशी मस्त खुसखुशीत आणि बिस्किटासारखी असणारी शंकरपाळी बनवणार आहे. तर ती रेसिपी मी तुम्हाला दाखवणारच आहे. आणि त्याचसोबत आज वसुबारस आहे जसं की मी बोलले, तर त्याप्रमाणे मी पण माझ्याकडे एक छोटीशी मूर्ती आहे गाई वासरांची, तर त्याची पण मी पूजा केलेली आहे. ती पण तुमच्यासोबत मी शेअर करणार आहे. तर सर्व गोष्टी पाहण्यासाठी, म्हणजे पूजा आणि रेसिपी, व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि लाईक आणि कमेंट सुद्धा करा. बाय नाही करायचं. चला तर मग तुम्हाला आधी मी पूजा जी केलेली आहे वसुबारसची, तर दिवा वगैरे पण आता लावणार आहे, ते पण मी तुम्हाला दाखवते आणि त्यानंतर मग रेसिपीला आपण सुरुवात करूया. चला वसुबारसची पूजा, म्हणजे मी खूप काही वेगळं असं केलेले नाहीये. फक्त गाई आणि वासरूची माझ्याकडे जी मूर्ती होती त्यांचं मी छान असं पूजन करणार आहे. तर सर्वात आधी मी दिवे लावून घेते, कारण दिवाळीमध्ये तर आपण दिवे लावतोच. तर मग आज मी 2 दिवे लावणार आहे. दिवे लावून झाल्यानंतर मग गाय वासरूची मूर्ती मी ठेवलेली आहे, तर त्यांना हळदी कुंकू लावून घेते. त्याचसोबत अक्षदा वाहून घेणार आहे. आणि माझ्याकडे एक फूल आहे जे की आमच्या इथे छोटंसं झाड आहे तिथे मला मिळालं, तर मी तेच फूल त्यांना वाहणार आहे, अर्पण करणार आहे. आणि तुम्ही पण अशा प्रकारेच पूजा करू शकता, साधी सिंपल सुंदर. फक्त मनातून केली पाहिजे, आपल्याकडे जे काही असेल त्याच याच्यामध्ये, असं नाही की खूप काही करावं लागतं. कोणतीही पूजा असेल त्यासाठी फक्त आपला मनातून इच्छा पाहिजे तर ती नक्कीच पूर्ण होते. तर आणि त्यानंतर मी शंकरपाळी जी बनवली आहे त्यांचा त्यांना नैवेद्य दाखवलेला आहे. आणि अशा प्रकारे माझी आजची पूजा पूर्ण झालेली आहे वसुबारसची. तर तुम्हाला कशी वाटली नक्कीच मला कमेंटमध्ये सांगा. पूजा तर करून झाली आहे. चला आता जी रेसिपी आहे त्याला सुरुवात करूया. तर मी इथे 4 वाटी मैदा घेतलेला आहे. तर जी 4 वाटी मैदा घेतला आहे त्याच वाटीने 1 वाटी साखर घेतलेली आहे, पिठी साखर. त्यानंतर तेच 1/2 वाटी मी तूप घेतलेलं आहे आणि त्यासोबत 1/2 वाटी दूध असं प्रमाण घेतलेलं आहे. तर तुम्ही पण अशा प्रकारे प्रमाण घेऊन शंकरपाळी करा, खरंच खूप छान होते. तर आपल्याला इथे जे दूध आणि साखर आहे ते एका पातेल्यामध्ये टाकून घ्यायचं आहे आणि साखर दुधामध्ये विरघळेपर्यंत सारखं कंटिन्युअसली हलवत राहायचं आहे. गॅसची फ्लेम जी आहे ती आपल्याला एकदम लोच ठेवायची आहे आणि चेक करत राहायचं की साखर विरघळली का.
जेव्हा साखर विरघळेल तेव्हा लगेच गॅस बंद करायचा. तुम्ही जर जास्त वेळ ठेवलं तर त्याचा पाक बनतो आणि मग आपली जी शंकरपाळी आहे ती बिघडतात. त्यासाठी साखर विरघळली ते चेक करत राहणं खूप गरजेचं आहे. तर अशा प्रकारे माझं इथं बनवून झालेलं आहे. त्यानंतर मग दुसऱ्या पातेल्यामध्ये आपण जे तूप घेतलं होतं तर ते तूप आपल्याला चांगलं गरम करायचं आहे. खूप जास्त पण गरम नाही करायचे. यासाठी पण गॅसची आपली फ्लेम जी आहे ती लोच पाहिजे आणि कमी गॅसवरतीच हे थोडंसं तूप गरम करून घ्यायचं आहे. असं पातळ झालं की मग लगेच आपला गॅस बंद करून टाकायचा आहे. त्यानंतर मग गरम झालेलं तूप जे आपण मैद्याचं पीठ घेतलं होतं तर त्यामध्ये टाकायचं आहे आणि मैदा जो आहे पूर्ण आपल्याला तुपामध्ये मिक्स करून घ्यायचा आहे. तर पहिल्यांदा तुम्ही चमच्याच्या साह्याने करू शकता कारण गरम असतं आणि त्यानंतर मग थोडं झालं की लगेच तुम्ही हाताच्या साह्याने मैद्याचं पीठ पूर्ण चोळून घ्यायचं आहे. तर बघा मी तुम्हाला दाखवत आहे त्याप्रमाणे चोळून घ्यायचं आहे म्हणजे त्याच्या गाठी बनत नाहीत आणि पूर्ण जे तूप आहे ते व्यवस्थित लागतं पूर्ण पिठाला. तर मग तसं झालं म्हणजे तरच आपली शंकरपाळी खुसखुशीत होते. त्यामुळे तसं करणं खरंच खूप गरजेचं आहे. तर तुम्ही अशा प्रकारे संपूर्ण पीठ तुपासोबत चोळून घ्यायचं आहे. त्यानंतर आपल्या हाताच्या मुठीमध्ये पीठ असं गच्च बसलं पाहिजे. मी दाखवत आहे बघा माझ्या हाताच्या मुठीमध्ये पीठ गच्च बसलेलं आहे अशा प्रकारे. त्यानंतर मग आपण जो पाक केला होता साखर आणि दुधाचं मिश्रण ते यामध्ये घालायचं आहे आणि ते पण चमच्याच्या साह्याने आपल्याला हलवून घ्यायचं आहे कारण ते पण गरम असतं. आणि थोडंसं झालं की मग त्यानंतर लगेच तुम्ही हाताच्या साह्याने कणिक पूर्ण मळू शकता. तर हे पीठ आपल्याला एकदम घट्टच मळायचं आहे. आणि तुम्हाला जर वाटलंच तर तुम्ही थोडंसं कोमट दूध घालून परत कणिक मळू शकता. जर खूप जास्तच घट्ट वाटत असेल तर तुम्ही तसं करू शकता. तर बघा अशा प्रकारे मी पीठ मळलेलं आहे आणि या 20 ते 25 मिनिटासाठी मी आता झाकून ठेवणार आहे. तर इथे पीठ 20 ते 25 मिनिट झालेलं आहेत आणि पीठ बघा आता मी काढलेलं आहे. तर याला थोड्याशा चिरा पडतातच कारण आपण यामध्ये तूप घातलेलं आहे. तर अशा प्रकारे गोल गोळे करून आपल्याला याची पोळी लाटायला घ्यायची आहे. तर वेगवेगळे गोळे असे मी करून ठेवत आहेत. पण तुम्हाला जर वाटत असेल की खूपच घट्ट पीठ आहे याचा आपण पोळी लाटू शकत नाहीत तर तुम्ही थोडंसं कोमट दूध लावून त्याला थोडंसं कणिक मळून परत तुम्ही पोळी लाटायला घेऊ शकता. तर बघा आता मी इथे पोळी लाटायला घेतलेली आहे. तर खूप जर जास्तच घट्ट होत असेल ना तर पोळी लाटणं पण खरंच अशक्य होत नाही. तर थोडासा तुम्ही दुधाचा हात कोमट दूध म्हणजे थोडंसं लावू शकता आणि त्यानंतर मग लाटू शकता. तर इथं माझी आता पूर्ण अशी लाटून झालेली आहे आणि त्यानंतर मग आपल्याला याचे साईडचे जे आहेत ते पूर्ण चारी बाजूने आपल्याला कट करून टाकायचं आहे कारण शंकरपाळीचा मग आकार व्यवस्थित येतो. आणि हे साईडचं जे आहे ते जाडसर असतं आणि चिरा असतात त्यामुळे हे आपल्याला कट करावं लागतं. कट करून झाल्यानंतर मग मी आता याचे असे चौकोनी असे काप करून घेणार आहे. तर तुम्हाला वाटलं तर तुम्ही शंकरपाळीचा जो शेप असतो तसं पण करू शकता किंवा असे चौकोनी पण काप करून घेऊ शकता. तर बघा आपलं कणिक खूप चांगलं मळलेलं आहे त्यामुळे बघा किती पटकन लवकर हे बाजूला निघत आहेत. आणि हे सर्व मी आता एका प्लेटमध्ये काढून घेतलेलं आहे. तर अशा प्रकारे आपल्याला सर्व काढून घ्यायचे आहेत आणि त्यानंतर मग तळण्यासाठी शंकरपाळी घ्यायची आहे. तर तेल मी गरम करायला ठेवलं होतं आणि चांगलं गरम झाले की नाही त्यामध्ये थोडंसं टाकून पाहायचं. तर तो वरती जर आला डायरेक्टली बुडबुडे येऊन तर आपण समजू शकतो की आपलं तेल चांगलं गरम झालेलं आहे. खूप जास्त पण गरम झालेलं नाही पाहिजे. तर बघा आता मी इथे काढून घेतलेलं आहे. तेल माझं मीडियम गरम झालेलं आहे आणि यामध्ये मी आता सर्व शंकरपाळी घालत आहे. तर या शंकरपाळी आपल्याला मीडियम गॅसवरतीच तळायच्या आहेत. तरच आपली शंकरपाळी चांगली आतपर्यंत तळली जाते आणि चांगली फुगायला पण मदत होते. त्यामुळे मीडियम गॅसवरती हे तुम्ही तळायचं आहे. तर बघा आता अशा प्रकारे मी तळून घेत आहे आणि थोडीशी ब्राऊन झाली की लगेच शंकरपाळी काढून घ्यायची आहे. जास्त पण होऊ द्यायची नाही कारण बाहेर काढल्यानंतर पण शंकरपाळी तळण्याची प्रोसेस चालूच असते 1 ते 2 मिनिटासाठी. त्यामुळे बघा थोडेसे ब्राउनिश कलर आलाय की मी लगेच काढून घेत आहे. तर अशा प्रकारे काढून आपल्याला साईडला चाळणीमध्ये ठेवून द्यायचं आहे कारण त्यातील जे तेल आहे ते मग खालच्या साईडला जातं. तर अशा प्रकारे माझी पूर्ण शंकरपाळी करून झालेली आहेत. तुम्हाला ही रेसिपी आणि मी बनवलेली शंकरपाळी आवडली की नाही
नक्की मला कमेंट मध्ये सांगा. खरंच खूप छान, एकदम बिस्किटासारखी आणि खुसखुशीत मस्त असं बघा डबल लेअरची शंकरपाळी झालेली आहेत. तर कशी वाटली रेसिपी? आणि तुमच्यापैकी बऱ्याच जणांना माहीतही असेल पण मी माझ्या पद्धतीने बनवलेली तुमच्यासोबत शेअर केली आहे. तर तुम्ही माझी रेसिपी आणि पूजा सुद्धा पाहिलेली आहे. तर अशा प्रकारे तुम्ही पण जर कोणी अजून शंकरपाळी केली नसतील तर नक्कीच करून बघा हेच प्रमाण वापरून. तर तुमची पण नक्कीच खुसखुशीत आणि एकदम बिस्किटासारखी मस्त होईल. लहान मुलं असतील तर खरंच खूप आवडीनं खातील. टियाचं एक सांगायचं म्हटलं तर काय झालंय, टियाने सेकंड टाइम शंकरपाळी ट्राय केलीये. एकदा लास्ट टाइम ट्राय केली होती तेव्हा तिला आवडली होती म्हणून मी पण बनवली की ती पण आवडीने खाईल. तर लास्ट टाइम म्हणजे तिच्या आत्याकडे आम्ही गेलो होतो तेव्हा गणपती गौरी असतात आणि गणपती गौरीला पण आपण असेच वेगवेगळे छान सुंदर असे फराळ बनवतात. तर तिथे पण त्यांनी बनवले होते फराळ, तर तिथे पण त्यांनी फराळ बनवले होते आणि मग टियाने पण मस्त अशी शंकरपाळी खाल्ली होती तिथे आवडीने म्हणून मी पण बनवलीये. तर तुम्ही पण तसंच तुमच्या लहान मुलांसाठी नक्कीच बनवू शकता, खूप छान आवडीने खातात ते. सर्वांनी पण छान अशी पूजा केलेली असेल आणि प्रत्येक दिवसच दिवाळीतला प्रत्येक येणारा सण खूप छान आनंदात आणि मजेत करा. जसं होईल तसं तुमच्या पद्धतीने पूजा करा. आता मला पण पहा की मला जास्त काही फुलं वगैरे मी आणली नाही, माझ्याकडे एक फुल होतं तर तेच मी गाई आणि वासरू यांच्या मूर्तीला वाहिलेलं आहे. तर अशा प्रकारे जसं आपल्याकडे जे काही सामान असेल त्यामध्ये तुम्ही ऍडजस्ट करून पूजा वगैरे करा, म्हणजे आपल्या मनातील भाव व्यक्त करा त्यांच्या प्रती. या सगळ्या गोष्टी आपण केल्याच पाहिजेत, जसं की मी केलेलं आहे तुम्ही पण नक्कीच करा. आणि आजचा व्हिडिओ मग इथेच संपवतो. तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला नक्कीच लाईक करून कळवा आणि नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब सुद्धा करा. चला मग भेटूया असाच एक छानसा व्हिडिओ घेऊन उद्याचा. तोपर्यंत सर्वांना बाय आणि सर्वांनी आपल्या आपल्या आरोग्याची काळजी घ्या, काळजी घ्या. हा बाय आणि मस्त मजेत दिवाळी साजरी करा. चला बाय. हा आणि अजून एक गोष्ट मी सांगायची आली ती म्हणजे फटाके वगैरे जर कोणी जास्त वाजवत असतील तर त्यासाठी मेन स्वतःची काळजी घेऊन नक्कीच या सगळ्या गोष्टी करा. चला बाय.